नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण कोर्स नंबर 4 मधील अध्ययन आणि अध्यापन या विषयामधील असणाऱ्या प्रात्यक्षिक कार्याला सुरुवात करणार आहोत. हे प्रात्यक्षिक कार्य आपणास 5 मानसशास्त्र प्रयोग आणि 1 मानसशास्त्रीय कसोटी यावर आधारित आहे. या 5 प्रयोगाला प्रत्यक्षात सुरुवात करण्यापूर्वी आपण मानसशास्त्रीय प्रयोग म्हणजे नक्की काय असतात, ते कसे राबवायचे असतात, किंवा आपण विज्ञानामधले जे प्रयोग करतो किंवा भौतिकशास्त्रातले जे प्रयोग करतो त्या प्रयोगात आणि रसायनशास्त्रातील प्रयोगामध्ये काय फरक आहे याचा विचार करणार आहोत. त्यामुळे आपण सगळ्यांनी ही माहिती लक्षपूर्वक ऐकावी. सुरुवातीला आपल्याला मानसशास्त्रीय प्रयोग म्हणजे काय किंवा मानसशास्त्रामध्ये प्रयोगाची संकल्पना कुठून आली याचा विचार करावा लागेल मित्रांनो. तर कुठलाही विषय जर म्हटलं तर त्या विषयामध्ये निरीक्षणाला अनन्यसाधारण असं महत्त्व असतं. बाबा वाक्य प्रमाणम याच्या पलीकडे जाण्यासाठी, म्हणजे जे आपल्याला माहिती नाही ते माहिती करून घेण्यासाठी भौतिकशास्त्र असेल, रसायनशास्त्र असेल, जीवशास्त्र आणि भूगर्भशास्त्र असेल इत्यादी शास्त्रज्ञ प्रयोगामध्ये विशेष प्रकारचं महत्त्व दिलं जातं. तसंच मानसशास्त्रामध्ये देखील प्रयोगाला विशेष महत्त्व आहे आणि या प्रयोगामध्ये निरीक्षणाला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. मानसशास्त्राच्या बाबतीत प्रयोगाची सुरुवात कधी झाली तर मानसशास्त्राची पहिली प्रयोगशाळा जर्मनीमधील लिप्झिग विद्यापीठामध्ये 1879 साली विल्यम वुंट या मानसशास्त्रज्ञाने मानसशास्त्राची पहिली प्रयोगशाळा स्थापन केली. म्हणून विल्यम वुंट या मानसशास्त्राला आधुनिक मानसशास्त्राचा जनक असं म्हणतात. मित्रांनो, या प्रयोगशाळेच्या स्थापनेमुळं इंग्लंड, अमेरिकासारख्या, फ्रान्ससारख्या देशामध्ये प्रयोगशाळा स्थापन झाल्या आणि या प्रयोगशाळेमधून थॉर्नडाईक, वुडवर्थ, कॅटल, टिचनेर, एबिंगहॉस यासारखे मानसशास्त्रज्ञांनी आपल्या कष्टाच्या आणि परिश्रमाच्या जोरावर मानसशास्त्राच्या कक्षा रुंदावण्यास आणि विस्तारण्यास काय झाली, मदत झाली. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मानसशास्त्रामध्ये प्रायोगिक पद्धतीला सुरुवात झाली. आता यापुढे आहे की इतर विषयाच्या तुलनेत मानसशास्त्रीय प्रयोग कसे वेगळे आहेत. बघा की अन्य शास्त्रामध्ये किंवा अन्य विषयामध्ये केले जाणारे जे प्रयोग आहेत त्या प्रयोगात आणि मानसशास्त्रामध्ये आपल्याला फरक दिसून येतो. कारण अन्य शास्त्रे आणि मानसशास्त्र यांच्या प्रयोगात महत्त्वाचा भेद किंवा फरक जो आहे तो आहे भौतिकशास्त्राचा. भौतिकशास्त्रामधले जे प्रयोग आहेत ते प्रामुख्याने निर्जीव वस्तूवरती केले जातात आणि मानसशास्त्रातले जे प्रयोग असतात ते मात्र सजीव वस्तूवरती केले जातात. आणि या सजीव वस्तूमध्ये व्यक्तीच्या मनोव्यापाराचं निरीक्षण करून त्या आधारे निष्कर्ष काढले जातात. म्हणजे महत्त्वाचा फरक काय आहे तर इतर शास्त्रामध्ये निर्जीव वस्तूवरती प्रयोग केले जातात आणि मानसशास्त्रामध्ये सजीव वस्तूवरती प्रयोग केले जातात. आता बघा, या मानसशास्त्रीय प्रयोगाचा आपल्याला अभ्यास करताना प्रामुख्यानं प्रयोगासाठी लागणारं जे साहित्य आहे, साहित्य आपल्याला त्याची माहिती घ्यावी लागेल. त्यानंतर प्रयोगाचे नेमके हेतू काय आहेत, हा प्रयोग कशासाठी करायचा ते हेतू जाणून घ्यावे लागतील. त्यानंतर प्रयोगाची कार्यपद्धती आहे, निरीक्षणे आहेत, मानसशास्त्रीय महत्त्व आहे, तसेच शैक्षणिक महत्त्व आहेत. यांचा आपण काय करणार आहे, अभ्यास करणार आहोत. पुढचा मुद्दा आहे प्रयोगशाळा. मानसशास्त्राच्या अभ्यासासाठी किंवा कोणत्याही विषयाच्या अभ्यासाच्या प्रयोगासाठी आपल्याला प्रयोगशाळा असणं गरजेचं असतं. प्रत्यक्षात मानसशास्त्रीय प्रयोग करण्यासाठी प्रयोगशाळा जरी उपलब्ध नसेल, जर एखादा वर्ग असला तरी तो चालू शकतो. मात्र त्या ठिकाणचं वातावरण हे अत्यंत शांत व प्रसन्न असणं गरजेचं आहे. प्रयोगशाळेमध्ये आवश्यक ते साहित्य असलं पाहिजे, साधने असली पाहिजेत, ती कपाटात व्यवस्थित ठेवलेली असावीत. त्याचबरोबर ती वेगवेगळ्या प्रकारचे जे मानसशास्त्र, याच्यामध्ये थॉर्नडाईक असेल, एबिंगहॉस असेल, ॲरिस्टॉटल असेल, प्लेटो असेल, या मानसशास्त्रज्ञाची काय असली पाहिजे, छायाचित्र असली पाहिजेत. त्यानंतर प्रयोगासाठी आवश्यक ती जी चित्र आहेत ती चित्रे आणि चार्ट्स लावलेली असणं गरजेची आहेत. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे प्रयोगशाळेची रचना ही आकर्षक असावी, जेणेकरून अध्ययनार्थींना प्रयोगशाळेची ओढ वाटली पाहिजे. म्हणजे अशा पद्धतीनं प्रयोगशाळा किती गरजेचे आपल्याला
महत्त्वाचं आहे हे आपल्याला दिसून येतं यावरून. त्यानंतर आहे प्रयोजक, ज्याला आपण एक्सपेरिमेंटर म्हणतो. प्रयोजक म्हणजे कोण? तर प्रयोजक म्हणजे प्रयोग करणारी व्यक्ती किंवा जिच्यावर प्रयोगाची संपूर्ण जबाबदारी असते ती व्यक्ती. म्हणजे या ठिकाणी जो तुमचा प्रयोग घेणारा व्यक्ती आहे तो या ठिकाणी प्रयोजक असणार आहे. उदाहरणार्थ तुमचे जर प्राध्यापक तुमचा प्रयोग घेणार असतील तर ते प्राध्यापक तुमचा प्रयोजक म्हणून या ठिकाणी असणार आहेत. आता प्रयोजकाला कोणकोणत्या गोष्टी कराव्या लागतात? याच्यामध्ये प्रयोजकांना प्रयोगाची कृती नीट समजून सांगावी लागते. मुलांना प्रयोगाची जी कृती आहे ती काय करावी लागते? व्यवस्थित नीट समजावून सांगावं लागणार आहे. त्यानंतर प्रयोगाच्या साहित्याची मांडणी योग्य प्रकारे करावी लागते. ज्या प्रयोगासाठी आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचं साहित्य लागतं त्या साहित्याची मांडणी कशी करावी याविषयी आपण विद्यार्थ्यांना काय केली पाहिजे? योग्य प्रकारे माहिती दिली पाहिजे. त्याच्याबरोबर ते निरीक्षणाच्या नोंदी वस्तुनिष्ठपणे कराव्यात. प्रयोगाचं जेव्हा आपण निरीक्षण करणार आहे त्याच्या नोंदी ह्या वस्तुनिष्ठपणे करणे गरजेचे आहे. कुठेही त्याच्यामध्ये व्यक्तिनिष्ठता आली नाही पाहिजे. व्यक्तिनिष्ठेला थारा नाही, पूर्वग्रहाला थारा नाही. त्याच्यामध्ये व्यक्तिनिष्ठ किंवा वस्तुनिष्ठपणे, व्यक्तिनिष्ठपणे न करता वस्तुनिष्ठपणे केला पाहिजे. त्याचबरोबर ते प्रयोज्याशी सुसंवाद साधावा लागतो. प्रयोज्य म्हणजे कोण आहे? ज्याच्यावरती आपण प्रयोग करणार आहेत. म्हणजे BEdचे विद्यार्थी असतील, DEdचे विद्यार्थी असतील, BA सायकोलॉजीचे विद्यार्थी असतील, त्यांच्याशी काय केलं पाहिजे? प्रयोजकाने वारंवार सुसंवाद साधला पाहिजे. त्यांच्यावरती मानसिक दडपण येणार नाही याची खबरदारी घ्यावी लागते. त्यानंतर पुढचं आहे बघा, प्रयोग व्यवस्थितपणे करावा लागतो. प्रयोग व्यवस्थितपणे केला पाहिजे. प्रयोग व्यवस्थितपणे करण्यासाठी त्याच्या कोणकोणत्या प्रकारे कृती आहेत ह्या कृती तुम्हाला विद्यार्थ्यांना काय कराव्या लागतील? समजून सांगावे लागणार आहेत. त्यानंतर आहे संख्याशास्त्रीय माहिती, कोष्टके, आलेख इत्यादी गोष्टींचे योग्य प्रकारे नोंदवून घेतल्या पाहिजेत किंवा त्याची नोंदणी केली पाहिजे. संख्याशास्त्रामध्ये माहिती असेल, कोष्टक असतील, आलेख असेल यांची योग्य प्रकारे नोंदी ठेवल्या म्हणजे आपल्याला त्याचं अर्थनिर्वचन आणि विश्लेषण करताना उपयोगी पडू शकतात. त्यानंतर आहे प्रयोगाच्या आधारे निष्कर्ष काढावे लागतात. म्हणूनच वरती आपण म्हटलं की कोष्टके, आलेख इत्यादी गोष्टी नोंदवून ठेवल्या पाहिजेत. म्हणजे आपल्याला निष्कर्ष काढावे लागणार आहेत. त्यानंतर आहे 8वा नंबर, प्रस्थापित निष्कर्षाशी न जुळणाऱ्या निष्कर्षासंबंधी चर्चा करावी. प्रस्थापित निष्कर्ष कोणते आहेत आणि न जुळणारे कुठले निष्कर्ष आहेत याच्या संदर्भात विद्यार्थ्याशी आपण चर्चा केली पाहिजे. आणि प्रयोगाचे शैक्षणिक महत्त्व अध्ययनार्थीच्या लक्षात आणून देण्याचं काम हे प्रयोजकाचं असणार आहे. त्यानंतर दुसरा भाग आहे, महत्त्वाचा भाग आहे प्रयोज्य. त्याला आपण सब्जेक्ट असं म्हणतो. ज्या व्यक्तीवर प्रयोग केला जातो त्यांना प्रयोज्य असं म्हणतात. प्रयोगात प्रयोज्याचे सहकार्य अत्यंत महत्त्वाचं असते. प्रयोज्याचे सहकार्य जर मिळालं नाही तर आपला प्रयोग यशस्वी होणार नाही. प्रयोग करण्यापूर्वी प्रयोजकाकडून सूचना देत असतात. सूचनाचं काय केलं पाहिजे? तंतोतंत पालन केलं पाहिजे. हे प्रयोजकाचं कर्तव्य. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे प्रामाणिकपणे प्रयोगामध्ये काय झालं पाहिजे? सहभागी झालं पाहिजे. प्रयोज्याला पुढील गोष्टी कराव्या लागतात. प्रयोग लक्षपूर्वक करून त्यासंबंधी योग्य त्या नोंदी ठेवाव्या लागतात. म्हणजे प्रयोग करत असताना तो लक्षपूर्वक केला पाहिजे आणि त्याच्या संदर्भात नोंदी ठेवल्या पाहिजे. त्यानंतर आहे प्रयोगात सक्रिय सहभागी व्हावे. निष्क्रिय राहू नये, सक्रिय सहभागी व्हावे. प्रत्येक पायरीनुसार आपल्याला काय काय करायचं आहे हे त्याच्या नोंदी ठेवल्या पाहिजेत. प्रयोगामध्ये अभिरुची घेऊन शक्य तेवढे अवधान प्रयोगावरती केंद्रित करावे लागते. बघा याच्यामध्ये मनाच्या माध्यमातून आपण प्रयोग करत असतो म्हणून मन निष्क्रिय होणार नाही, इकडे तिकडे विकेंद्रित होणार नाही याचा विचार आपण केला पाहिजे. प्रयोगात निपक्षपातीपणे भाग घ्यावा. म्हणजे कुठल्या प्रकारचा पूर्वग्रह त्यांच्या मनामध्ये नसला पाहिजे. त्यानंतर प्रतिसाद देताना श्रेष्ठत्व दाखवण्याचा अपेक्षित नसतो. मी हुशार, तू ढ अशा प्रकारचं श्रेष्ठत्व दाखवण्याची गरज नाही. त्यानंतर प्रयोगात अत्यंत प्रामाणिकपणे सहभागी व्हायचे आहे. त्यानंतर आहे मनात कोणत्याही प्रकारचा पूर्वग्रह न बाळगता प्रयोग करायचा. पूर्वग्रह बाळगला तर येणाऱ्या निष्कर्षाला काय जाणार आहे? तडा जाणार आहे. त्याच्यानंतर आहे आपण केलेल्या प्रयोगानुसार निष्कर्ष काढण्याचा प्रयत्न करावायचा असतो. आपण केलेल्या दुसऱ्याच्या प्रयोगातले निष्कर्ष आपण लिहायचे नाहीत किंवा काढायचे नाहीत, तर त्यानुसार आपण काय करायचं? आपले स्वतःचे निष्कर्ष काढायचे. मानसशास्त्रीय प्रयोग म्हणजे स्पर्धा नव्हे किंवा चढाओढ नाही हे ध्यानात ठेवलं पाहिजे. त्याचबरोबर ती प्रयोज्याने आपली कल्पना मांडायची नसते तर मतप्रदर्शनही करायची नसते. म्हणजे अशा पद्धतीनं प्रयोज्याची जी भूमिका आहे ती या ठिकाणी आपल्या लक्षात येईल. साहित्य, प्रयोगासाठी आवश्यक साहित्य म्हणजे महत्त्वाचं म्हणजे मन आहे. कारण मनाच्या आधारे आपण म्हटलं की निर्जीव व्यक्तीच्या आधारे मानसशास्त्रामध्ये प्रयोग केले जातात. महत्त्वाचं साधन मन आहे. त्याचबरोबर ती द्रुतदर्शक मशीन आहे, टॅपिंग मशीन आहे, विविध चित्रे आहेत, कार्डे आहेत, प्रतिकृती आहेत, आकृती आहेत, कसोटी आहेत इत्यादी गोष्टीचा आपल्याला वापर करावा लागतो. त्याचबरोबर ती घंटा आणि सूक्ष्म वेळ मापन
यांचा आपल्याला विचार करावा लागतो. आता प्रयोग केल्यानंतर त्याच्यामध्ये कुठल्या कुठल्या कृती आहेत आणि त्याचं आपल्याला काय करायचं आहे, लेखन करायचं आहे. याच्यामध्ये पहिला आहे प्रयोगाचं शीर्षक किंवा विषय. प्रयोगाचं शीर्षक किंवा विषय आपल्याला या ठिकाणी लिहायचा आहे. उदाहरणार्थ एखादाच प्रयोग आहे स्मरणशक्ती आजमावणे. विधानामध्ये त्याचं टायटल तुम्हाला लिहायचं आहे की स्मरणशक्ती आजमावणे. त्यानंतर आहे प्रयोगाचा उद्देश, विधानात लिहावा. प्रयोगाचा उद्देश विधानामध्ये लिहिताना तर आपण स्मरणशक्ती आजमावणे हा जर प्रयोग अभ्यासत असेल तर त्याचा उद्देश काय आहे, तर प्रत्यावहन आणि प्रत्याभिज्ञान या पद्धतीच्या साह्यानं व्यक्तीची स्मरणशक्ती आजमावणे. त्यानंतर प्रयोगाचे साहित्य. आपण जो प्रयोग करणार आहे त्या प्रयोगासाठी कोणकोणत्या प्रकारचं साहित्य लागते त्याच्या नोंदी आपल्याला या ठिकाणी कराव्या लागतील. त्यानंतर प्रयोगाचा प्रकार. प्रयोगाचे 2 प्रकार पडतात, वैयक्तिक प्रयोग आणि सामूहिक प्रकार. आपण हा जो प्रयोग घेतोय तो सामूहिक प्रकारे प्रयोग घेणार आहोत, म्हणजे सगळ्यांना मिळून. वैयक्तिक म्हणजे फक्त एका व्यक्तीला घेणार नाही, याच्यासाठी आपण सामूहिक प्रकारचा प्रयोग करणार आहे. आणि जे सगळे प्रयोग होणार आहेत तुमच्या प्रात्यक्षिक कार्यातले ते सगळे सामूहिक प्रकारे होणार आहेत. त्यानंतर प्रयोजक. प्रयोजक म्हणजे कोण, प्रयोग करणारी व्यक्ती. या ठिकाणी तुमचे प्राध्यापक असू शकतात. प्रयोज्य ज्याच्यावरती प्रयोग केला जाणार आहे ती व्यक्ती म्हणजे तुम्ही स्वतः असू शकतात. त्यानंतर पुढचा मुद्दा आहे प्रयोगाची कृती. प्रयोगाच्या सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत प्रयोजकाने केलेल्या सर्व कृतीचा प्रयोजकाने आणि प्रयोज्याने दोघांनी केलेल्या सगळ्या कृतीचा या ठिकाणी काय करायचं आपल्याला समावेश करायचा आहे. शेवटी आहे मानसशास्त्रीय महत्त्व आणि हा प्रयोग आपल्याला शैक्षणिकदृष्ट्या का महत्त्वाचा आहे याचा आपल्याला या ठिकाणी काय करावं लागणार आहे, विचार करावा लागणार आहे. आपल्याला सगळ्यांना आपण पाहिलं की मानसशास्त्रीय प्रयोग म्हणजे काय असतो, मानसशास्त्रीय प्रयोगाची सुरुवात कुठून झाली, त्याचबरोबर मानसशास्त्रीय प्रयोगामध्ये कोणकोणत्या गोष्टीला महत्त्व असतं, इतर विषयापेक्षा मानसशास्त्रीय प्रयोग कसे वेगळे आहेत, प्रयोजक म्हणजे काय, प्रयोज्य म्हणजे काय, त्यांनी कोणकोणत्या गोष्टीचं लक्षात ठेवल्या पाहिजेत आणि सगळ्यात महत्त्वाचं शेवट प्रयोगाचा अहवाल लेखन करताना कोणकोणत्या मुद्द्याचा आपण विचार केला, या कोणकोणत्या गोष्टीचा विचार करणं गरजेचं आहे, या सगळ्या बाबींचा आपण सविस्तर आढावा घेतलेला आहे. आपल्याला याच्या संदर्भात काही शंका असेल तर आपण आपल्या शंका या कमेंट बॉक्समध्ये नोंद कराव्यात. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की कळवा. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. थँक्यू.